ओ इकडे या ना. काय करू येऊन जवळ? इकडे या ना. काय गरज नाही याची. गाडी पुसू का तो जवळ येऊ? 2 मिनिटं इकडे या ना. हा या. काय करू? धरा हा धरा. हॅपी चॉकलेट डे. चॉकलेट बिकलेट दे उडू ना. डेबी काय डेबी काय? अरे रे रे रे. अरे रे रे. तिला वाटलं तुम्ही तिला गाव घालशाल. अरे रे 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 रे. एकट्यानेच खाल्लं ना. हे घे चॉकलेट. काय नको आता मला. काय